उभा केल्यानंतरही आम्हाला अजूनही असंच वाटत आहे की पिक्चर अभी भी बाकी है। आजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने कोणाच्या मनात काही प्रश्न उपस्थित झाले असतील तर ते विचारू शकतो। शेखर, पिक्चर अभी बाकी आहे, सिनेमा कसा पहावा, ही सगळं कथानक, ही सगळे डायलॉग, ही सगळी भूलभुलैया सृष्टी, हे सगळं आपल्यासमोर असताना आपण नक्की सिनेमा कसा पहावा याबद्दल थोडं सांगू शकतो काय? अशी फॉर्मॅलिटी असते, कोणी प्रश्न विचारला की फार उत्तम प्रश्न आहे असं, फार सुंदर प्रश्न तुम्ही विचारला पण फार कठीणही आहे। म्हणजे आतापर्यंत इतक्या वेळ बोलत होतो, माझी बोलती बंद करणार हा प्रश्न आहे, तरी मी माझ्या पद्धतीने याचं उत्तर देतो। पिक्चर पाहायला जायचं तर पिक्चर पाहायला जातो आहे म्हणून आपण पहिले पिक्चर पाहायला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे पिक्चर पाहताना उगीच बुद्धी नाही लावली पाहिजे। बुद्धी जिथे लावायची असते तिथे आपण कधीच लावली नाही, नको तिथे आपण लावत असतो। तर एक तर गेला 3 तास एन्जॉय करा, उगीच असं उतरते गावे तो पहाडावरनं कुत्ते त्याचा हाड तुटत नाही, मा भाऊ झाला 2 फुटावरनं पडला त्याला प्लास्टर झालं, हे डोकं नाही चालवायचं, हे डोकं नाही। तो निर्माता एवढे पैसे खर्च करतो, तिकीट लावतो, तो तुमच्या घरी येत नाही की आमच्या घरी हळदी कुंकू आहे का तुझ्या घरी या, तुम्ही आपणून जाता, पेट्रोल तुमचं, विचार तुमचा, तुम्ही जाता। तुम्ही पावसात जाऊन पाहिलेले पिक्चर गेले, एन्जॉय करा ना। पण ह्या व्यतिरिक्तही जर एक चांगल्या दृष्टिकोनातून याचं उत्तर द्यायचं असेल तर पिक्चर पाहताना कथाबीज हे फार महत्त्वाचं असतं। आणि म्हणजे जसं मिर्च मसाला पिक्चर, मिर्च मसाला पिक्चर चालला नाही तरी त्याचे पाहणारे प्रेक्षक का गेले, कारण ते कथाबीज होतं। स्त्री म्हणजे त्याची पार्श्वभूमी स्त्रियांवरचे अत्याचार, आणि मग स्त्री कशी कोणत्याही गोष्टीला एक लिमिट असते। आता मी 2 तास बोललो असतो तर तुम्ही 1 गेले, जवळपास 4-5 उठले असते, तर त्या लिमिट क्रॉस केल्यावर त्या रिबेलियन होतात आणि नासिरुद्दीन शाहचा फडशा पाडतात। तर कथाबीज महत्त्वाचं असतं, आणि आपण आपला दृष्टिकोन काय आहे। कोणी मी गाण्याकरता पिक्चर पाहतो, मला जुने पिक्चर कोणतेही असतील, आता चोरी चोरी तोंडपाठ झाला, दिलय के मानतानी तोंडपाठ झाला आहे, पण काही काही गाणी इतके सुंदर असतात की त्या गाण्याकरता मी, म्हणजे आपला दृष्टिकोन काय, त्या दृष्टिकोनातनं पाहावा, डोळ्यांनी पाहावा, कानाने ऐकावा, विसरून जावं, जास्त डोकं नाही। आपल्याला खरी संधी होती आपण जेव्हा शिकत होतो तेव्हा बुद्धी नाही वापरली, आता इथे वापरून काय करून झाल्यामुळे आपण परत आपल्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही, त्यामुळे पाहावं मस्त मजा चेंज, एक रुटीनमधून चेंज पाहिजे असतो। आता मी तुझ्याकडे कशाला आलो, मला घर नाही का दुसरं, चेंज रुटीनमधून मला चेंज पाहिजे। आणि आता स्वातीनी कबूल केलं होतं की आई बाबा येणार नाही, ते का नाही आले, त्यांना रुटीनमधनं चेंज आले का? अरे जय श्रीराम, शब्द मागे घेतो। नमस्कार साहेब। अरे नमस्कार मनापासून। तुम्ही म्हणजे मुळाबद्दल जे सगळं तुमचं फिल्मबद्दल तुम्ही इतकं इंटरेस्टली सगळ्या गोष्टी सांगितल्या, डायलॉग वगैरे वगैरे, पण तुम्ही पिक्चर जे आहे ही पिक्चर पाहण्याची सुरुवात आणि आवड जी आहे ती म्हणजे शाळेपासून आहे की कॉलेजपासून आहे की केव्हापासून आहे, म्हणजे जितकं तुम्ही सखोल अभ्यास त्याला केलेला आहे की बापरे, म्हणजे मला असं वाटतं की चंद्रशेखर वाडेगावकर हे WCF नोकरी करत होते की फक्त पिक्चरच पाहत होते। हा तुमचा प्रश्न खरंच सुंदर आहे आणि तुमची विचारण्याची पद्धती खूप सुंदर आहे। आता माझा कसा आहे, वाईट गोष्टीकडे मी खूप लवकर अट्रॅक्ट होतो, आणि खरं सांगू का मी पिक्चर पाहायला खूप उशिरा सुरुवात केली, पण गाणे ऐकायचा मला खूप शौक होता। म्हणजे मी अभ्यासाला बसलो, आम्ही भंडाऱ्याला होतो आणि आदर्श टॉकीज आमच्या घराजवळ होतं, कधी नाही ते घरच्यांच्या धाकधपटशाने अभ्यासाला बसायचं, त्यावेळेला चित्रपटात गाणं सुरू व्हायचं तर माझे कान आणि डोकं सगळं तिकडे असायचं। मग मला आवड लागली की हे गाणं कोणत्या चित्रपटातलं आहे, ते कुठे आहे। मग WCL मध्ये जेव्हा मी जॉईन झालो, आमच्या इथे अंताक्षरी असते,
डब्ल्यूसीची खूप मोठी अंताक्षरी असते. तुम्हाला खोटं वाटेल त्याच्यामध्ये हे गाणं असे वेगवेगळे पार्ट्स असतात. हे गाणं कोणत्या चित्रपटातलं आहे किंवा गाण्याच्या आधीचं म्युझिक लागेल आणि ते बंद होईल मग कोणतं गाणं आहे, अंतराळ मुखडा वगैरे. तर 15 वर्ष पहिलं पारितोषिक मला मिळालं हे स्वतःचं म्हणून नाही, पण हे जस्ट माझ्यामध्ये ही आपोआप आवड निर्माण झाली. म्हणजे एवढं लक्ष मी जर अभ्यासात घातलं असतं तर कदाचित मी चंद्रपूरचा कलेक्टर म्हणून मला रिस्पेक्टफुली बोलावलं असतं. पण हे मला आवडच होती माहीत नाही का ते. म्हणजे मी फिल्मफेअर स्टार डस्ट वगैरे असं कोणी वाचत असेल तर माझं असं अगदी मनात म्हणजे हा कधी ठेवतो आणि मी कधी उचलतो. आणि आपल्या या आपलं वाचनालय आहे ना मेन जिथे पूल संपतो ते भूतात्मा ते वाचनालय, तिथे मी फक्त फिल्मी डब्ल्यू सी एलमध्ये असताना फिल्मी मॅगझिन वाचायला जायचे, माझी आवड होती ती. आणि मी असं असे कार्यक्रम केले नाही, पण माझे शांतारामजींचे संबंध सगळ्यांनाच माहीत आहे. आम्ही बरेच चित्रपट पाहतो तर मी त्यांना खूप अशा गोष्टी सांगायचो. एकदा सांगितलं की बा शबाना आझमीची वहिनी म्हणजे बाबा आझमीची बायको जी आहे ती मराठी आहे, उषा किरणची मुलगी आहे. मग असं मी खूप त्यांना सांगायचो तर ते मला नेहमी म्हणायचे की तुझं एवढं ज्ञान आहे तर तू काही असे कार्यक्रम कर. आणि लकीली मला सृजनकडनं हा कार्यक्रम हा माझा पहिला कार्यक्रम होता. कदाचित दुसरा कार्यक्रम मला मिळाला तर मी याच्यापेक्षा खूप अन्याय केला, पण माझ्या त्यांना काही माझी मी काय आहे हे कळलंच नाही प्रेक्षकांना, त्यामुळे काय प्रश्न विचारायचे हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. नमस्कार. तुम्ही खूप सुंदर मजेदार प्रसंग सांगितले, मी प्रश्न नंतर विचारतो. मला एक प्रसंग आठवला की शोले पिक्चर मध्ये ती जया भादुरी जी आहे ती सारखी बत्ती लावत असते कारण गावामध्ये इलेक्ट्रिसिटी नसते, पण तो धर्मेंद्र ज्या टाकीवर चढला त्या टाकीचा कोणत्या पंपानी पाणी टाकी चढत होत जेव्हा इलेक्ट्रिसिटी नव्हती. मी देतो उत्तर. याच उत्तर मदनच्या प्रश्नात आहे. मी काय सांगितलं, पिक्चरला जायचं ना डोकं नाही चालू आहे, आपण आपली आपली स्कूटर घेतो, आपलं पेट्रोल खर्च करतो, मग कशाला आपल्या डोक्यात दिसता पहा एन्जॉय कर. ते पाहण्यापेक्षा मावशी बी तयार असेल ती बी तयार. आता प्रश्नाकडे बोलतो की आता सध्याचे जे सिनेमे आपण बघतो म्हणजे बघतो म्हणजे टाकीजमध्ये जाऊन नाही बघत, ते गणराज मध्ये किंवा डीएनआर मध्ये जेव्हा बसतो तेव्हा कंपल्सरी बघावे लागतात. तर ते पिक्चर पाहून असं कळतं की आता पिक्चरच्या स्टोऱ्या संपलेल्या आहेत, पिक्चरच्या गाण्यांच्या साली संपलेल्या आहेत आणि सिनेमांची नावं सुद्धा संपलेली आहेत, म्हणून ते शिवांची नावं वगैरे सुद्धा सुरू झालेली आहे. आता हे सगळं संपलं असताना याचं पुढे सिनेमाचं भविष्य काय हा एक प्रश्न उद्भवला होता, पण त्याचं उत्तर मला मिळालं. आता काय झालंय की बॉलिवूडचं विकेंद्रीकरण होत आलेलं आहे. आता जागोजागी बिलकुल चंद्रपूरला, राजुऱ्याला आणि अगदी घुगुसला सुद्धा सिनेमा तयार होईल काही दिवसांनी. शॉर्ट फिल्म आता सुरू झालेल्या आहे, 3 तासाची फिल्म तयार सुद्धा होऊ शकते. हाही त्याच्यावर पर्यायी उत्तर आहे का? आता मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं, तुम्ही विचारलं की म्हणजे हे संपायला आलं आहे असं तुमचं, पण जोहर महमुद्दीन गोवा मधलं एक गाणं आहे, ना कोई रहा है ना कोई रहेगा ना कोई रहा है, ना कोई रहा है ना कोई रहेगा ना कोई रहा है, ये देश आजाद होके रहेगा मेरा देश आजाद होके रहेगा ना कोई रहा है. हा चित्रपटही त्याला हे गाणं सूट होतं. काही झालं तरी चित्रपट चालू राहणार. तुमच्या बाबांनी पाहिले तेव्हा त्यांना वाटलं होतं की बाबा हा मोहन चाललाय पिक्चरला, कोणता तर लव्ह मॅरेजला हा असेल, पण तेही चालले. आज समजा कल्याणी किंवा मनस्वी जात असेल तो कुठे पाहते दुसरा पाहणं तुमच्या मनात विचारा, हे चालूच राहणार. तुमचे नातू जातील तेव्हाही मनस्वीला वाटेल, हे संपणार नाही आहे. मनोरंजन हा जीवनाला फार आवश्यक भाग आहे आणि चित्रपट तुम्हाला माहीत आहे का हरवून टाकतं आणि म्हणून तिथे अंधार असतो. मी म्हटलं ना ज्या क्षणी तुम्ही तिकीट काढून त्या अंधारात जाता तुम्ही तुमचं व्यक्तित्व तुमचं व्यक्तिमत्व विसरता. तुमच्या बाजूला रिक्षावाला बसला आहे की डॉक्टर सालफळे बसले आहे हे तुम्ही विचार नाही करणार, कारण अंधारामध्ये डॉक्टर सालफळे किंवा मदन पुराणी हे दोघेही सेम आहे, कारण ते अंधाराच्या माध्यमात शिरले आहे. माणसाला चेंज पाठवतो. तुम्हाला वहिनींनी रोजचं लसणाचं वरण आणि पोळी दिली चालेल का? नाही, त्याच्यात चेंज पाहिजे. हा चेंज आहे जो आपण आपल्या खर्चाने करतो
मग आपण पैसे खर्च करतो आहे तर घ्या ना एन्जॉयमेंट, कशाला त्याचं डिसेक्शन करायचं. नमस्कार सर. नमस्कार सर. अरे खूप दिवसांनी. नमस्ते नमस्ते सर. या चंदेरी दुनियामध्ये तुम्ही कोणत्या पिक्चरमध्ये जास्त इन्वॉल्व्ह झाले? म्हणजे मला आवडलेला चित्रपट त्याच्यावर तुम्ही जास्त स्टोरीमध्ये पिक्चर अभिनयामध्ये जास्त इन्वॉल्व्ह झाले आहेत ते मला. नाही माझ्या दृष्टीने स्टोरी आणि अभिनय, माझ्या दृष्टीने मला आवडलेला चित्रपट म्हणजे कोशिश. कारण त्याचे हिरो हिरोईन दोघेही मुके असतात पण ते काय बोलतात हे प्रेक्षकांना कळतं. आणि त्यातला यांनी जसं म्हटलं ती जया बहादुरी बत्ती लावत असते, त्या जया बहादुरीला उठून सलाम करावा असा एक शॉट आहे. ती जया बहादुरी अशी भाजी बाजारात जात असते आणि एक लोफर माणूस तिला धक्का मारतो. ती संजीव कुमारला सांगते की त्यांनी मला धक्का मारला. तिच्या डोळ्यात पाणी असताना संजीव कुमारचा डोळा, तिने कसं सांगितलं हे पाहण्याकरता तुम्ही तो पिक्चरच पाहायला पाहिजे. आणि कल्पना करा ना की त्या पिक्चरचे हिरो हिरोईन दोघेही मुके आहेत आणि प्रेक्षक मुके मुके आणि बहिरे आहेत. आणि दोघेही मुके आणि बहिरे नसताना मुके आणि बहिराचा असा अभिनय करतात की असं वाटतं हे जन्मजात मुके बहिरे आहेत. आणि त्यातही एक शॉट असा आहे की हे दोघं मुके बहिरे असतात, तर हे मुके बहिरे असतात आणि यांचं मूल या जमिनीवर झोपतात, मूल मध्ये असतं आणि खूप दो दो पाऊस पडत असतं आणि ते मूल रात्री उठतं आणि रांगत रांगत अंगणामध्ये जातं आणि पाण्यात बुडून मरतं. तर ह्या शॉट नंतर नुसते वेडे वाकडे तोंड करून ते दोघं जे रडले आहे एकमेकांकडे पाहून, अरे प्रेक्षक रडतात. तर हा हा पिक्चर मला अतिशय आवडलेला आहे. आणि तुम्हाला जरी प्रश्न पडला नाही तरी मला एक प्रश्न पडला माझ्या गाण्या